नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे टेक सविहारण। तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता 12वीच्या निकालासंबंधात इथं सगळ्यात मोठी बातमी आलेली आहे। निकालाचा फॉर्म्युला जो आहे तो महाराष्ट्र स्टेट बोर्डचा जो आहे तो फायनल स्टेजवरती आलेला आहे आणि इथं पुण्यात बैठकीचं आयोजन इथं केलेलं आहे। तर मित्रांनो, जेव्हा CBSEनं तुम्हाला तर माहितीच आहे, CBSEनं जशी 10ची एक्झाम कॅन्सल केली तशीच महाराष्ट्र बोर्डनी सुद्धा जे आहे ते 10ची एक्झाम कॅन्सल केली। म्हणजे महाराष्ट्र बोर्ड जे आहे ते CBSEच्या पावलावर पाऊल इथं टाकत आहे। तर तुम्ही इथं बघू शकता आतासुद्धा CBSEने जसं 12च्या बेसिसचा फॉर्म्युला जो आहे मार्क्सचा निकालाचा तो जाहीर केलेला आहे, त्याच पद्धतीने इथं महाराष्ट्र बोर्डसुद्धा त्याचा फॉर्म्युला जो आहे तो जाहीर करणार आहे। तर मित्रांनो, इथं शक्यता आहे की CBSEने जो फॉर्म्युला लॉन्च केला 30-30-40, तर तोच फॉर्म्युला इथं महाराष्ट्र स्टेट बोर्ड जे आहे ते वापरण्याची इथं शक्यता आहे। तुम्ही इथं बघू शकता महाराष्ट्र सरकारनं कोरोना विषाणू संसर्गाच्या पार्श्वभूमीवर 12वीच्या परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे। महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाकडून 12वीचा निकाल जाहीर करण्यासाठीचा मोठा फॉर्म्युला अंतिम टप्प्यात असल्याची माहिती आहे। शिक्षण मंडळाकडून रविवारी म्हणजेच 20 जूनला महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे। या बैठकीत 12वी बोर्ड परीक्षांचा निकाल जाहीर करण्याचा फॉर्म्युला जाहीर होण्याची शक्यता असल्याची माहिती आहे। तर इथं बघू शकता तुम्ही, आता जो आहे 20 जून म्हणजे काल जे महत्त्वाची बैठक आयोजित झाली त्यामध्ये निर्णय घेण्यात आला असेल। तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता जे आहे तो लवकरात लवकर जे आहे तो फॉर्म्युला इथं आपल्या समोर येणार आहे। आणि इथं बघू शकता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाच्या मंडळाच्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी बैठक आयोजित करण्यात आली आहे। या बैठकीत 12वी निकाल संदर्भात फॉर्म्युला ठरण्याची शक्यता आहे। 12वीच्या विद्यार्थ्यांचं नेमकं मूल्यांकन कसं करायचं यासाठी यापूर्वी राज्य मंडळाच्या बैठका झाल्या। उद्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली आहे। या बैठकीत फॉर्म्युल्यावर अंतिम निर्णय काय होईल तर याची सर्वांना प्रतीक्षा आहे। तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच एज्युकेशनल रिलेटेड जे व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत लेटेस्ट अपडेट येत राहतात। त्यासाठी तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करणं हे नक्की फ्री असते, त्यासाठी तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आणि एज्युकेशनल रिलेटेड व्हिडिओज जे आहेत ते अपडेट्स तुम्हाला नक्की या चॅनलवर 100% मिळतात, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा। तुम्हाला जर कोणते ॲग्रिकल्चर कॉलेज किंवा इंजिनिअरिंग कॉलेज किंवा कोणते कोर्सचा जर माहिती लागली तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटून जाईल, तेथून तुम्ही पाहू शकता। तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।